आणि वांग्याचं भरीत आपण छानपैकी बनवलेलं आहे आणि वांग एकदम छानपैकी भाजल्यामुळे एक वेगळीच चव झालेली आहे। आपल्याला वांग्याचं भरीत भाजून घ्यायचं आहे। त्यासाठी आपल्याला सुरीने अशा प्रकारे आपल्याला कट करायचं आहे। थोडंसं तेल लावत आहे आणि सगळीकडून तेल पसरवून घेते। गॅसची फ्लेम वाढवलेली आहे आणि वांग्याला चांगलं तेल लावलेलं आहे। आता मी हे वांग असं ठेवून घेते आणि प्रत्येक कडेने हे वांग भाजून घेणार आहे। हे बघा, ही बाजू भाजून घेतलेली आहे। आता खालची बाजू आता मी शेकून घेते। आता आपण पलटून घेऊया। अगदी ही बाजू छानपैकी भाजली गेलेली आहे। आता ही बाजू भाजून घेऊया आपण अगदी या प्रकारे। आता हा खालचा भाग तो सुद्धा भाजून घेणार आहे। चला, आता सगळीकडून वांग एकदम छानपैकी भाजलं गेलेलं आहे। वांग थोडंसं थंड झाल्यावर आपण याची साल काढून घ्यायची आहे। तर आपल्याला फोकने किंवा सुरीने किंवा चमच्याने आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे। हे बघा, वांग एकदम छानपैकी स्मॅश केलेलं आहे। आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे। छोटा चमचा जिरं घालत आहे। 4-5 लसूण पाकळ्या घेतलेल्या त्या बारीक चिरून घेतलेल्या आहे। एक मध्यम आकाराचा कांदा घेतला, तो बारीक चिरलेला आहे। कांदा आपण हलकासा ब्राउनिश करून घेऊया। 2 छोटे मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत। कांदा टोमॅटो छानपैकी परतून घेतलेले आहे। 1 टेबलस्पून मालवणी मसाला, हळद, लाल तिखट अर्धा चमचा आणि चवीनुसार मी 2 टेबलस्पून घालत आहे शेंगदाण्याचा कूट। आता मी मसाले कांदा टोमॅटो बरोबर छानपैकी भाजून घेते। भाजलेलं वांग आपण जे स्मॅश केलेलं ते आपल्याला घालायचं आहे सगळं। चला, आता आपण वांग्याचं भरीत आपण आपलं 1 मिनिटामध्ये आपलं रेडी होणार आहे। तुम्ही हे वांग्याचं भरीत टिफिनलाही देऊ शकतात। एकदम मस्तपैकी असं वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे। हे बघा, आपलं वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे। काय दिसतंय, अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे। भाकरी एकदम छानपैकी आपली बनलेली आहे। भाकरीचा व्हिडिओ संपूर्ण माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर आहे, तर नक्की आवर्जून